नमस्कार. ज्योती सेमी फूड चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून आईस्क्रीम. त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं हे आपण बघून घेऊया. इथे मी म्हशीचं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. फुल फॅट दूध घ्यायचं आहे आपल्याला अर्धा लिटर. इथे व्हॅनिला इसेन्स, 5 चमचे मी साखर घेतली आहे, 2 चमचे गव्हाचं पीठ. आईस्क्रीम कशी बनवायची हे आता आपण बघून घेऊया. इथे मी गॅसवरती दूध गरम करायला ठेवलेले आहे. दूध आपल्याला आता उकळून घ्यायचे आहे. दूध आता उकळलेले आहे. त्यामध्ये आपण 1 पळी दूध गव्हाचं पीठ कालवण्यासाठी काढून घेऊया. दूध आता उकळलेले आहे. त्यामध्ये आपण 5 चमचे साखर ॲड करूया. आता आपण गव्हाच्या पिठामध्ये दूध टाकून छान मिक्स करून घेऊया. पीठ आता छान मिक्स करून झालेले आहे. हे बॅटर आता आपण उकळत्या दुधामध्ये ॲड करून घेऊया. दूध घट्ट होईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला 5 ते 6 मिनिटं लागतील. पाच मिनिटं झालेली आहे. हे दूध छान घट्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. सुरुवातीला हे दूध आता आपण थंड करून घेऊया. दूध थंड झाल्यानंतर पुढे काय करायचे हे आपण नंतर बघून घेऊया. दूध आता थंड झालेले आहे. याला आपल्याला 2 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे. दुधाच्या पातेल्याला फॉईल पेपर लावून किंवा प्लास्टिक रॅपर लावून हे आपल्याला पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. किंवा तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्येही ठेवू शकता. असं केल्याने आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल तयार होणार नाहीत. 2 तास झालेले आहेत. ही गव्हाची आईस्क्रीम छान सेट झालेली आहे. आईस्क्रीमला आता स्पूनच्या साहाय्याने आपण छान मिक्स करून घेऊया. आईस्क्रीम आता मिक्स झालेली आहे. बीटरच्या साहाय्याने आपण त्याला बीट करून घेऊया. बीटरऐवजी तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता. हे बॅटर आता छान फ्लफी झालेलं आहे. यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स ॲड करूया. इसेन्स टाकल्यानंतर आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. इथे हे गव्हाच्या आईस्क्रीमचं बॅटर तयार झाले आहे. हे बॅटर आता आपण एअरटाईट कंटेनरमध्ये टाकून घेऊया. ही आपली गव्हाची आईस्क्रीम 7 ते 8 तासासाठी फ्रीजरमध्ये आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायची आहे. आईस्क्रीमचा डब्बा हा आपल्याला फॉईल पेपरने छान रॅप करूनच फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे. असं केलं नाही तर आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल तयार होतात. त्यामुळे आपल्याला हा डब्बा छान पॅक करून ठेवायचा आहे. आईस्क्रीम ही आपली छान सेट झालेली आहे. आता आपण तिला बाउलमध्ये काढून घेऊया.